पण यापुढे अगर अशा पद्धतीच्या गोव्याचा वागणूक अगर अशीच चालू राहिली तर मग आम्ही पण बघतो की गोव्याचा व्यवसाय आमच्या सिंधुदुर्गात कसा होतो हे आता आम्ही पण बघण्यासाठी दाखवण्यासाठी तयार आहोत। आता एकदाच जे काय आहे संघर्ष तो एकदाच होऊन दे, जेणेकरून सिंधुदुर्गाने अगर तिसरा डोळा उघडला तर गोव्याची काय अवस्था होते हे गोव्याच्या राज्यकर्त्यांना एकदाच ते उदाहरण जाऊन दे, या दृष्टिकोनातून आता आम्ही लक्ष ठेवून राहणार। आणि हा प्रश्न अगर वेळेत सोडवला नाही, आमच्यावर सतत अगर अन्याय गोव्याकडून करत राहिला तर गोवा नंबर प्लेटच्या कुठल्याही गाड्या आमच्या सिंधुदुर्गात दिसल्या तर त्या गाड्या परत त्या अवस्थेमध्ये गोव्याच्या बाउंड्री पलीकडे जाणार नाही, एवढा सक्त इशारा मी माझ्या माध्यमातून ज्यांना द्यायचा आहे, ज्यांना समजायचं आहे, ज्यांना घ्यायचं त्यांना देऊ इच्छितो। माझी सकाळीच काही मच्छीमार बांधवांची चर्चा झाली, माझ्या सहकाऱ्यांची पक्षाच्या सहकाऱ्यांची चर्चा झाली। आम्ही बांदा या भागामध्ये सिंधुदुर्गासाठी एक मासे विक्रेत्यांसाठी एक मार्केट उभारण्यासाठी आमची तयारी आम्ही सुरू केलेली आहे। सिंधुदुर्गातलो आमदार नितेश राणेच्या या धमके उपरांत फॉर्म्युले विशयान वेगळेच वळण घेतला। ह्या विशयाचेर गोंय सरकार आता कितें कारवाय करतली हेची आता सगळ्यांची नजर जाल्ली आसा।